कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सिंधुदुर्ग नगर इथं भाजपचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणात ठाकरे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला. यानंतर मेळाव्यात बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत काय म्हणाले पाहूया. आज आपण अनुभवतोय की ज्याप्रमाणे आमचे सहकारी रणजित देसाई यांनी सांगितलं की गेलं वर्ष दीड वर्ष भारतीय जनता पार्टी एक हाती सगळ्या निवडणुकांमध्ये यश मिळवत आहे. आणि या सगळ्या यशाचं कारण की भारतीय जनता पार्टीची गेल्या 5, 7, 8 वर्षांमध्ये वाढलेली संघटनात्मक ताकद. ज्या पदाधिकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व प्रवेशकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी ही एका विचारांवर आधारित असलेली पार्टी आहे. त्यामुळे या भारतीय जनता पार्टीची विचारधारा, त्यातलं संघटन, पक्षनिष्ठा हे सगळं आपण जर आचरणात आणलं तर नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान मिळतो. हे राष्ट्रीय पातळीवरून गाव पातळीपर्यंत आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने सिद्ध केलेलं आहे. आणि गेल्या 7-8 वर्षामध्ये सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील आणि सगळे नेतेजी आणि सगळीच मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी या भारतीय जनता पार्टीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पर्यायाने कोकणातल्या संघटनात्मक विण इतकी घट्ट केली की आता याच्या पुढे पार्लमेंट टू पंचायत हा जो आपला नारा आहे, 100% भारतीय जनता पार्टीचा नारा आहे, त्याकडे आपली वाटचाल चालू आहे. आज जे काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, निश्चितच यापूर्वी काम करताना विरोधी पक्षामध्ये असल्यामुळे आपले कार्यकर्ते, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं काहीतरी विचारधारेवरून वैचारिक वाद असू शकतात. पण आजच्या या घटनेनंतर भारतीय जनता पार्टी हे एक कुटुंब आहे, भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अत्यंत चांगल्या मनाने एकरूप होऊन काम आपण करूया आणि पुढच्या आगामी ज्या काही निवडणुका आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये चांगलं यश आपण या सगळ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाने प्राप्त करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. वेळाभावी इथेच माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.